मंडळी, सध्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये बैलगाडा शर्यतीवर तात्पुरती बंदी घालण्यात आलेली आहे। सातारा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तर तसा एक लेखी जी.आरच लागू केलेला आहे। त्यामुळे सध्या शर्यत शौकीनांमध्ये थोड्या प्रमाणात नाराजीचा सूर पसरलेला आहे। पण मित्रांनो, काळजी करू नका, लवकरच आपल्या जनावरांवर आलेलं हे लंपी रोगाचं संकट दूर होईल आणि पुन्हा पहिल्यासारखा राज्यभरात शर्यतीचा धुराळा उडेल हे मात्र नक्की। पण शर्यती बंद झाल्या म्हणून तुम्हाला आमच्याकडनं बैलांच्या शर्यत प्रवास ऐकायला मिळणार नाहीत असं नाही बरं का। ते आम्ही तुमच्यापर्यंत कसल्याही परिस्थितीत पोहोचवणारच। आज सुधीक मी गुलाल किंग 8181 आणि फायनल सम्राट अशी ओळख असलेल्या हिंद केसरी रायफल बैलाचा शर्यत प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहे। नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी। मंडळी, सातारा जिल्ह्याच्या वाई तालुक्यात विनोद हनुमंत चव्हाण आणि सचिन हनुमंत चव्हाण हे दोन भाऊ राहतात। हे दोन्ही बंधू बिझनेसमॅन आहेत। त्यांचा गाड्यांचा व्यवसाय आहे। साधारण 2013 सालापासून त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केली होती। त्यांचे धाकटे बंधू सचिन शेठ चव्हाण यांना मागच्या 4-5 वर्षापासून यो बैलगाड्यांचा नाद लागलेला आहे आणि यो नाद लागण्याचं कारण म्हणजे त्यांचा मित्रपरिवार। त्याचं झालं असं, एकदा काही कारणास्तव सचिन शेठ मुंबईला गेले असताना त्यांच्या मित्रांनी त्यांनी बिनजोडच्या शर्यती बघायला मैदानावर नेलं। मैदानावर पब्लिकचं बैलांना मिळणारं प्रेम आणि गाडी मालकाला मिळणारा सन्मान बघून सचिन शेठ यांच्या मनात बैलगाडा शर्यतीचं वायदूळ घुमायला लागलं। पुढचं काही क्षण त्यांच्या डोक्यात असा विचार बी चमकून गेला का गाड्या ह्यो नाद म्हणजे भलतंच प्रकरण आहे। या नादाला जगात दुसरा तोडच नाही। त्याच्यामुळे काय बी झालं तरी आपण ह्यो नाद पुरा करायचा म्हणजे करायचाच। अहो, गाड्या काय कुणी बी घेतं, पण दावणीला बैल सांभाळायसाठी जिगर लागतं, जिगर, आणि ते फक्त कट्टर नादातल्या माणसाकडेच असतं। पुढे मग सचिन शेठ सुद्धा बघता बघता या नादातलं कट्टर नाव झालं, पण त्यासाठी त्याला 4 वर्ष आपला नाद टिकवावा लागला। आता मी असं का म्हणतोय ते तुम्हाला पुढे कळलंच। तर बघा, साधारण 2015-16 साली त्यांनी शिवा नावाचा एक पळणारा बैल खरेदी केला होता। त्या बैलापासून त्यांनी शर्यतीच्या मैदानाला जायला सुरुवात केली। पण सुरुवातीच्या काळात त्यांच्या शिवा बैलाला म्हणावं तेवढं यश मिळवता आलं नाही। त्यानंतर त्यांनी लागोपाठ पक्षा, राणा आणि बड्या नावाचे 3 बैल आपल्या दावणीला आणले, पण त्यापैकी बंड्यात जरा कर्तृत्वान निघाला। त्यानं सचिन चव्हाण यांची बैलगाडा क्षेत्रात ओळख निर्माण केली। पण अजून बी संबंध महाराष्ट्रात त्याचं नाव गाजणं बाकी होतं। मग त्यांच्या दावणीला आला गुलाल किंग रायफल बैल। पुढे मग रायफलनं एक परास एक मैदान घेत सचिन शेठ यांचं नाव करायला सुरुवात केली। ते आज तागायत कायम आहे। पण रायफल त्यांच्या दावणीला याच्या आधी सचिन शेठ लय नाराज झाले होते, कारण त्यांच्या मनासारखा एक पण बैल अजून त्यांच्या दावणीला आला नव्हता। त्याच्यामुळे आता बैल घेतला तर चांगलाच घ्यायचा, निदान या नादाला कायमचा रामराम ठोकायचा असा त्यांनी मनाशी निश्चय केला होता। आणि म्हणूनच ते प्रत्येक मैदानावर बारकाईने नजर ठेवून असायचे। कुठला बैल कसा पळतोय, कोणत्या वयापासून पळतोय, पब्लिकच्या बाजूने त्याचं रेकॉर्ड कसं आहे, कोणत्या मैदानावर बैलाने कितव्या नंबरचं बक्षीस मारले, बैल घाटात चांगला पळतोय का बिनजोडला चांगला पळतोय, या सगळ्या गोष्टींकडे त्यांचं जातीनं लक्ष असायचं। जेव्हा राज्यात शर्यत बंदी होती तेव्हा मुंबईत कुठेतरी बिनजोडची मैदानं पार पडायची। त्या मैदानावरच पहिल्यांदा रायफल बैल त्यांच्या बघण्यात आला। त्या काही रायफल वानेवाडीच्या दादा जगताप यांच्या दावणीला होता आणि तो आदत वयात पळत असून घाटातली आणि बिनजोडची मैदानं गाजवत होता। खरं तर रायफलला बघितल्यापासून तो सचिन शेठ यांच्या मनात भरला होता, पण त्यांनी बैल विकत घ्यायला अजिबात घाई केली नाही। पुढे मग एका मैदानावर त्यांनी रायफलला जोड म्हणून आपल्या दावणीच्या बांड्याला झोपला आणि काय आखरीत सांगायचं मंडळी तुम्हाला, त्या मैदानावर रायफलनं पहिला नंबर गेला। मग मात्र सचिन रावांनी आपला रायफलला विकत घ्यायचा निर्णय पक्का केला। त्याबद्दल मग त्यांनी दादा जगताप यांच्यासोबत व्यवहाराची बोलणी बी केली। होय नाही म्हणत दादा जगताप सचिन शेठ यांना बैल विकायला तयार झाले आणि शर्यत बंदीच्या काळात तब्बल 7.5 लाख रुपये देऊन सचिन रावांनी रायफलला खरेदी केलं। पुढे भविष्यात शर्यत चालू होईल का नाही याची काळजी न करता त्यांनी मोठा निर्णय घेतला। रायफलला आपल्या दावणीला आणलंच। रायफल आधीपासूनच लय तयार बैल, त्याच्यामुळे सचिन शेठ यांना त्याच्यावर जास्त मेहनत घ्यायची गरज पडली नाही। रोज थोडा चालण्याचा आणि पोहणीचा व्यायाम देऊन त्यांनी रायफलला ॲक्टिव्ह राहायला मदत केली। खाद्य म्हणाल तर उडीद डाळ, मक्याचा भरडा, खपरी पेंड, हाडं मजबूत राहण्यासाठी खारीक आणि कडबा कुट्टी, बस एवढंच। रायफलच्या शरीर वैशिष्ट्याबद्दल सांगायचं झाल्यास रायफल म्हैसूरी खिलार जातीचा बैल आहे आणि त्याचं शरीर लांबलचक आहे। रायफलचं पुढचं पाय बारीक आणि मागचं पाय जरा मोठे, त्याच्यामुळे पळताना रायफलला ग्रीप धरायला थोडं सोपं पडतं। तसंच रायफलची छाती भरीव असल्यामुळं गळवण हाय म्हणायला बकस्त आहे। रायफलचं आणखीन एक खास शरीर वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या अंगावर वाघासारखं पट्ट आहेत। कसलेलं शरीर असल्यामुळं रायफल एखाद्या रागवाट पैलवानासारखा दिसतो आणि तसं तो मैदानात पळतो बी। पण जेवढ्या झिटीनं रायफल मैदानात पळतो नेमकं त्याच्या उलट त्याचा स्वभाव आहे। रायफल मारण्याचा शांत बैल आहे। बारकी पोरं ठोरं समोर गेली तरी गपगुमान त्यांच्यावर टाइमपास करत बसतो गडी।
बरं हे झालं त्याचा स्वभाव गुण. आता आपण जरा त्याच्या कर्तृत्वाची माहिती घेऊ. रायफलनं आजवर जेवढ्या पण शर्यती खेळल्या त्या सगळ्या शर्यतीत त्यानं आपल्या अंगावर गुलाल टाकून घेतलेला आहे. म्हणून त्याचे चाहते आज त्याला गुलाल किंग या नावानं हाक मारतात. अगदीच सांगायचं झालं तर रायफलनं पुसेगावचं हिंद केसरी मैदान, कोरेगावचं महाराष्ट्र केसरी मैदान, आमदार केसरी, खासदार केसरी, उपमुख्यमंत्री केसरी, मल्हार केसरी अशी एक परस एक ओपनची आणि जवळपास 50च्या वर बिनजोडची मैदानं मारलेली आहेत. त्या सगळ्या शर्यतीत मिळालेल्या बक्षिसांचं तर मोजबापच नाही. एवढंच नाही तर 3-4 महिन्यांपूर्वी आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या मतदारसंघात म्हणजे कर्जत जामखेडमध्ये घेतलेल्या सर्वात मोठ्या महाराष्ट्र केसरी मैदानाचा मानकरी देखील सचिन शेट यांचा रायफलच झाला होता. रायफलची यशस्वी घोडदौड बघून त्याच्या चाहत्यांनी रायफलच्या पाठीव 81-81 असा नंबर टाकून घेतलाय बरं का तर 81-81 हा सचिन शेट आणि विनोद शेट यांच्या गाड्यांचा लकी नंबर आहे. आजवर सचिन शेट आणि त्यांचे बंधू विनोद शेट यांच्या ताफ्यात जेवढ्या पण गाड्या आल्या त्या सगळ्या गाड्यांना 81-81 हाच नंबर दिलेला आहे. विनोद चव्हाण यांच्या म्हणण्यानुसार 81-81 नंबर असलेल्या माझ्या पहिल्या गाडीने आमच्या व्यवसायाला बरकत आणली. त्यामुळे ती गाडी आणि तो नंबर आमच्यासाठी खास आहे. आणि सेम तेच काम आमच्या रायफल बैलानं आमच्यासाठी केलंय. कारण आज त्याच्यामुळेच आमच्या घराण्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजते. रायफलच्या या संपूर्ण शर्यत प्रवासात त्याला मोजक्याच बैलांनी साथ दिली. त्यापैकी महाकाल आणि अर्जुन ही 2 मुख्य बैल आहेत. आणि अगदी तसंच रायफलची गाडी मारणाऱ्या ड्रायव्हर लोकांचं देखील आहे. आजवर फक्त भैया ड्रायव्हर गुन्हेकर, हिंदकेसरी शुभम ड्रायव्हर आणि शिरसवस्तीचे दिलीप ड्रायव्हर या तिकडीलाच रायफलची गाडी मारण्याचं भाग्य मिळालेलं आहे. सलग 4 वर्ष लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सचिन शेट वायकर यांच्या रायफल बैलाला विशेष भारी टीमचा कडकडीत सलाम आणि त्याच्या पुढील भविष्यासाठी त्याला शुभेच्छा. तर मंडळी असा होता हिंद केसरी रायफल बैलाचा संपूर्ण शर्यत प्रवास. तुम्हाला आमच्याकडून अजून कोणत्या बैलाचा किंवा बैलगाडा ड्रायव्हरचा शर्यत प्रवास जाणून घ्यायचा असेल तर त्या बैलाचं आणि त्या बैलगाडा ड्रायव्हरचं नाव कमेंटमध्ये जरूर सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच तुमच्या हक्काच्या विशेष बारी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जरा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.